वेलकम बॅक टू विनय भटक्या. आपल्या ट्रिपचा बाली ट्रिपचा तिसरा दिवस आहे आणि आज आम्ही लवकर सकाळी जवळ 5:30 वाजलेले आहेत आणि आज निघणार आहोत ते नुसा पेनिडा. एक मोठं आयलंड आहे आणि बालीच्या इथून साधारण स्पीड बोटनी 1 ते 1.5 तास लागेल. सकाळी लवकर आम्हाला ब्रेकफास्ट करायचा आहे आणि 7च्या सुमारास आम्हाला हॉटेलमधून डिपार्चर करायचं आहे, कारण हॉटेलपासून ते बोट पकडण्याकरता साधारण आम्हाला 1 तास तरी ट्रॅव्हल करायला लागेल. त्यामुळे आज जरा हेक्टिकच आहे. कालच्यासारखी काल बघितलं असेलच आपण, वेदर एकदमच खराब होती. काय सडनली पाऊस सुरू झालेला आहे आणि आजसुद्धा आता सकाळी दिसते ते अगदी क्लाउड्स आलेलेच आहेत. पाऊस थांबलेला आहे पण फोरकास्ट तर काय फार असा एनकरेजिंग फोरकास्ट नाही आहे. त्यामुळे आपल्याला पाऊस तर लागणार आहे. फक्त एकच आहे की समुद्र जरा थोडा शांत पाहिजे, कारण 1 तासाचा प्रवास आहे स्पीड बोटचा. त्यामुळे बोट हलू शकते आणि तिथे जेव्हा आयलंडला जाऊ तिथेसुद्धा पाऊस नसला पाहिजे, कारण आयलंड फार चांगलं आहे. आयलंडवर प्रोग्राम आहे जो 3 ते 4 बीच आहेत, ते बीच बघणार आहोत. त्याच्यानंतर मग लंच आणि थोडंफार काय जवळपास साईट सीइंग असेल ते करून 4च्या रिटर्न बोटने आम्ही परत येणार आहोत. तर आजचा असा हा दिवस आहे. आपण आता जातोय ब्रेकफास्ट करायला. काल तुम्ही ब्रेकफास्टचं तर बघितलंच असेलच. ब्रेकफास्ट झाल्यानंतर मग पुढे जाऊ आणि मग तिकडे गेल्यानंतरच बघूया बोटीची काय किती लोक आहेत बोटीला. कारण बोट मला वाटतं हे बोलले की साधारण एक 125 ते 150 लोकांची एक ती मोठी बोट असते आणि त्याच्यामधून आपल्याला ट्रॅव्हल करायला लागेल. तर चला आता निघूया आणि जसं जाऊ तसं तुम्हाला मी दाखवत जाईल. आम्ही आज सकाळी कुट्टावरून नुसा पेनिडा जाण्यासाठी निघालो आणि तुम्ही बघतायत मागे जोराचा पाऊस सुरू झाला आहे. थोडं टेन्शन जरा आलं होतं. जर असाच पाऊस आणि वारा सुरू राहिला तर कदाचित बोट सेवासुद्धा थांबू शकते आणि मग आमचे जाणेसुद्धा. त्याच्यामुळे थोडंसं टेन्शन होतं. असं आम्ही पोचलो सानूर येथे आणि पावसाने थोडी विश्रांती घेतली. सानूर हे मागे तुम्ही बघताय हे मुख्य बंदर आहे, जेथून नुसा पेनिडासाठी बोटी बनतात. आमच्या ग्रुपची कार असल्यामुळे आम्हाला हॉटेलपासूनच पिकअप होतं, ते तुम्ही बघितलंच. पण तुमच्याकडे जर स्वतःचं वाहन नसेल तर तुम्ही टॅक्सीनीसुद्धा इथे पोचू शकता. ट्रॅफिक साधारण लागतो आपल्याला आणि साधारण 30 ते 40 मिनटं किंवा तुम्ही एक 50 मिनटं पकडून जा, तिथे पोचण्याकरता लागतात. नुसा पेनिडाला जाण्यासाठी प्रामुख्याने बाली येथील सानूर भागातून फेरी किंवा स्पीड ब्रेक आपल्याला पकडायला लागते. आणि जर तुम्हाला नुसा पेनिडाला जायचं असेल तर तुमच्या सोयीसाठी काही महत्त्वाची माहिती म्हणजे हे जे दिसते हे सानूर पोर्ट आहे. हे बोर्डिंग पॉईंट आहे आणि सर्वात लोकप्रिय असं हे ठिकाण आहे. काही वर्षापूर्वी इथे आता एक नवीन आणि अत्याधुनिक टर्मिनल बांधलं गेलं आहे, ज्यामुळे बोटीत आता चढणं आणि उतरणंसुद्धा सोपं झालेलं आहे. पण तुम्हाला जसं स्वतःची बाईक किंवा गाडी घेऊन जायचं असेल नुसा पेनिडाला तर एक पडांग पायी म्हणून तिथून एक मोठी फेरी सुटते आणि त्यातनं तुम्ही जाऊ शकता. सानूर ते नुसा पेनिडा हा जो प्रवास आहे साधारण 45 ते 1 तास लागतो आणि मला तर तिकीट साधारण एक 1.5 लाख किंवा 2.5 लाख इंडोनेशियन रुपया असू शकेल. तर आणि तुम्ही ही जी तिकीट आहेत हे ऑनलाईन किंवा थेट काउंटरवरनं सुद्धा तिकीट घेऊ शकता. आणि पहिली बोट जी असते इथे साधारण मला वाटतं 7:30च्या सुमारास सुरू होते. त्या म्हणजे आणि महत्त्वाची टीप म्हणजे त्या बोटीत बसण्याच्या अगोदर तुम्हाला निदान 45 मिनटं तरी तुम्हाला तिथे बंदरावर त्या पोचायला लागतं आणि तिथे तुम्हाला रिपोर्टिंग टाईम जो आहे तो 40-45 मिनटाचा आहे. तुम्हाला समजा जर डायरेक्ट विमानतळावर नाही येत असेल तरीसुद्धा तुम्ही साधारण एक 50 मिनटाच्या ह्यानी इथून पोचू शकता. आता
इथे सध्या नवीन टर्मिनलमुळे तुम्हाला पाण्यातून जायला लागत नाही, तरीसुद्धा इथे तुम्ही जर येणार असेल तर तुमचे स्पोर्ट्स शूज घेऊन तुम्ही काय येऊ नका. तुम्ही चपला, आरामदायक सँडल्स हे असंच घेऊन या. तुम्हाला सामानसुद्धा तुमच्या हाताने नेणं शक्य आहे. इथे साधारण 2 कंपन्या आम्हाला दिसल्या आहेत. ते मारुती एक्सप्रेस आणि एंजल्स बिलाबॉंग म्हणून ह्या 2 कंपन्या आहेत. तिथे ह्या टूर ऑपरेट करतात, म्हणजे फेरी ऑपरेट करतात. आणि साधारण प्रवास हा 1-1.5 तासाचा आहे. हा जो प्रवास जो आहे तुम्हाला जो बघायला मिळतो तो समुद्राचा वरनं तुम्ही प्रवास करता. आणि बाली आणि नुसा पेनिडाच्या दरम्यान समुद्र अतिशय स्वच्छ आणि अगदी निळा आहे. स्पीड बोट जेव्हा वेगाने धावत असतात तेव्हा पाण्याचे जे फवारे आहेत आणि तो फेसाळणारा समुद्र काय अप्रतिम असा आणि सुंदर दिसतो. बोट जसजशी सॅनर सोडते तसतसे तुम्हाला बालीचा किनारपट्ट्यावरील आलिशान रिसॉर्ट, नारळाची झाडं आणि लांबवर पसरलेला समुद्र किनारा दिसतो. आणि हे फोटोग्राफी तुम्ही जर करणार असेल तर अतिशय उत्तम आहे, पण त्याच्याकरता वेदरसुद्धा अतिशय क्लिअर पाहिजे. आणि आकाश जर स्वच्छ असेल तर तुम्हाला लांबवर बालीचा सर्वात उंच आणि पवित्र असा माउंट अगुंग हा सुद्धा ज्वालामुखी जो आहे डोंगर तो दिसू शकतो. जर तुम्हाला वेगाची आवड असेल तर स्पीड बोटचा हा प्रवास तुम्ही नक्कीच एन्जॉय करू शकाल. मोठ्या लाटावरनं जेव्हा बोट उसळते तेव्हा एक मस्त असा अनुभव आपल्याला मिळतो. थोडीशी भीतीसुद्धा आपल्याला वाटते. नुसा पेनिडाला जेव्हा पोचतो तेव्हा तिथे टोया पाकेह आणि बांजार न्यू असे 2 पोर्ट आहेत. पण मला वाटतं हे मारुती एक्सप्रेसवाल्यांचं जो आहे तो टोया पारेकलाच तिथे बोट त्यांची लागते. बेसिकली हे नुसा पेनिडा जे आहे हे त्याच्या नैसर्गिक जे लँडस्केप आहेत त्याच्याकरता अतिशय प्रसिद्ध आहेत. आणि तुम्ही बघाल तर नुसा पेनिडामध्ये 2 भाग पडतात, एक वेस्ट भाग आणि ईस्ट भाग. पश्चिम जो भाग आहे वेस्ट साईड तिथे केलिंकिंग बीच, ब्रोकन बीच, एंजल, बिलाबॉंग आणि क्रिस्टल बे आणि ही सगळी जे आहे ते एका दिवसात करणं शक्य आहे. आणि पूर्व भागामध्ये जो आहे ते डायमंड बीच, नंतर अट्टह बीच आणि अजून 2-3 ठिकाणं आहे. पण हे पण तुम्हाला जर करायचं असेल तर तुम्हाला 1 दिवस मुक्काम करणं हे जरूरी आहे. आमचं नुसा पेनिडाचं सकाळी जाऊन संध्याकाळी आम्हाला परत कुठं इथे आमच्या हॉटेलला यायचं होतं. त्यामुळे आम्ही फक्त आमच्या ह्याच्यामध्ये वेस्ट कोस्टवरील जी ठिकाणं होती तीच बघितली. आमचा पहिला टुरिस्ट स्पॉट होता तो क्रिस्टल बे. आणि क्रिस्टल बे जे आहे तुम्हाला दिसतंय हे नुसा पेनिडावरचं सर्वात लोकप्रिय आणि सुंदर ठिकाणीपैकी एक ठिकाण आहे. आणि हा क्रिस्टल तुम्ही बीच जो बघताय माझ्या ह्याच्यामध्ये हे ठिकाण तिथे अतिशय स्वच्छ आणि पारदर्शक निळ्या पाण्यामुळे ओळखले जाते आणि त्याच्यामुळेच त्याला क्रिस्टल बे असे नाव पडले आहे. हे जे बे आहे हे दोन्ही तुम्ही बघताय हे डोंगराच्या दोन्ही बाजूनी वेढलेलं असल्यामुळे इथे लाटा तशा फार शांत असतात. आणि त्यामुळे इथे बरीचशी मंडळी आपल्याला स्विमिंग करताना सुद्धा दिसतं आहे, कारण तो सेफ किनारा म्हणून जातो. परत इथूनची जी वाळू आहे ती अतिशय सुंदर पांढऱ्या रंगाची आहे. आणि तिथे किनाऱ्यालगतच्या ज्या नारळाच्या उंच झाडामुळे अतिशय सुंदर असा लुक या बीचला मिळालेला आहे. आणि तुम्ही समोर जे बघतायत एक मोठे खडकवजा असे एक बेट आहे. आणि मला तिथे लोकलनी सांगितलं की तिथे एक छोटं मंदिरसुद्धा आहे. इथे लोक बेसिकली येतात ते स्नॉर्कलिंग आणि डायव्हिंग करण्याकरता येतात, कारण वॉटर अतिशय स्वच्छ वॉटर आहे आणि रंगीबेरंगी मासे इथे तुम्हाला बघायला लगेच मिळतात. तसंच सूर्यास्त बघण्यासाठी सुद्धा हे जो क्रिस्टल बीच आहे तो अतिशय फेमस म्हणून म्हटला जातो. आणि पोहण्याकरता तर मी बघाशी बोललो असं अतिशय शांत असा समुद्र असल्यामुळे तो सेफ म्हणूनच मानला जातो.
या आणि आपण ज्या बंदरापासून आपण आलो ते तोया पाक्केह साधारण एक 50 मिनटाच्या अंतरावर हा क्रिस्टल बीच आहे. इथे प्रवेश तर काय फी दिसली नाही, पण पार्किंगसाठी मात्र काहीतरी पैसे असावे. आजूबाजूलासुद्धा बरीचशी दुकानं आहेत. तुम्ही इथे शाळं किंवा स्नॅक्स किंवा जेवण अशी तुम्हाला इथे दुकानं दिसतात खाण्याकरता. तुम्हाला जर सनबेड किंवा छत्री पण असेल तर मला वाटतं तीसुद्धा इथे भाड्याने मिळू शकते. नंतर आम्ही जो पोचलो ते एंजन्स बिलाबोंग हे नुसा पेनिडा बेटावरील एक निसर्गाचा तुम्हाला अद्भुत चमत्कार बघायचा असेल तर हे ठिकाण अतिशय सुंदर आणि जगभरात प्रसिद्ध आहे. याची मेन वैशिष्ट्य म्हणजे हजारो वर्षाच्या लाटाच्या धडकामुळे खडकामध्ये एक नैसर्गिक खड्डा तयार झालेला आपल्याला दिसतो समोर, जो समुद्राच्या पाण्याने पण भरलेला आहे. आणि इथून जर आपण पाणी बघा, काय सुंदर पाणी दिसते. इतकं स्वच्छ आणि हिरवट निळं असं पाणी आपल्याला वरनं दिसतंय. आणि तुम्ही जर तुमच्याकडे झूम लावला तर तळाचे खडकसुद्धा अगदी स्पष्टपणे दिसतात. हे ठिकाण खडकाळ असून समुद्राच्या अगदी काठावर आहे. जेव्हा समुद्राला भरती नसते तेव्हा हा पूल शांत आणि अतिशय सुंदर दिसतो. आणि हा जो स्पॉट आपण बघतो आहे हा इन्स्टामध्ये ज्यांना फोटो टाकायचे असतात त्याच्याकरता अतिशय फेमस असा हा स्पॉट आहे. त्याच्याच पुढे आपल्याला आहे तो ब्रोकन बीच. साधारण एंजल्स बिलाबोंगपासून एक 10 मिनटाच्या अंतरावर म्हणजे वॉकिंग डिस्टन्स आहे तिथे हा ब्रोकन बीच आहे. तर आणि तुम्ही दोन्ही हे जे बीच आहेत ते एका वेळीसुद्धा करू शकता. ब्रोकन बीच आहे त्यालासुद्धा एक निसर्गाचा अद्भुत चमत्कार म्हणूनच आपल्याला ओळखलं जातं. आणि एंजल्स बिलाबोंगच्या अगदी जवळ असलेलं हे ठिकाण पर्यटकांना भयंकर आकर्षण देणारं आहे. आता आपण दिसतो आहे तो ब्रोकन बीच, तो समोर दिसतो आहे तुम्हाला, तो प्रत्यक्षात तो तुटलेला पूल किंवा किनारा वाटतो. हजारो वर्षापूर्वी समोर तुम्ही बघताय समुद्राच्या लाटाच्या सतत धडकेमुळे एका मोठ्या खडकाचा खालचा जो समोर तुम्हाला असं तर यू टर्न दिसतो आहे बघा, असं यू तो झिजलेला आहे आणि तिथे एक नैसर्गिक कमान तयार झालेली आहे. आणि वरून पाहिल्यास हा भाग एखाद्या गोल तलावासारखा दिसतो जो एका बाजूने समुद्राला जोडलेला आहे. आणि त्याच्यामुळे तिन्ही बाजूंनी तुम्हाला दिसतंय हे एक लेक तयार झाले दिसतो आहे. आणि ह्या गोलाकार समोर तुम्हाला दिसतो आहे खडकाच्या आतमध्ये समुद्राचे स्वच्छ निळे पाणी असे आलेले दिसते. अतिशय सुंदर असं दिसतं आहे. त्याच्यानंतर अतिशय दुसरं एक आम्ही ह्याला भेट दिली ते केलिंकिंग बीच. हे सुद्धा एक नुसा पेनिडा बेटावरील सर्वात प्रसिद्ध आणि जगातील सर्वात सुंदर समुद्र किनाऱ्यापैकी म्हणून एक मानलं जाते. आणि त्याच्या जो आकार दिसतो आहे आपल्या वरनं, त्या आकारामुळे त्याला टी रेबेक्स बे डायनॉसॉर असं म्हणून सुद्धा ओळखलं जातं. या समोरचं या सर्वात मोठं जे आपल्याला दिसतो आहे तो एक समुद्रात मोठाच्या मोठा आपल्याला एक खडक दिसतो आहे. आणि त्याचा आकार बरेचसे लोक असे म्हणतात की हुबेहूब डायनासोरच्या तोंडासारखा दिसतो. आणि उंचावरून तुम्ही बघा दिसतोय समोर ते हिरव्यागार असा तो डोंगर दिसतो आहे आणि खाली निळेभोर पाणी, काय अप्रतिम दिसतो आहे बघा. बहुतेक लोक आम्हीसुद्धा याचं उंचावरूनच दर्शन घेतलं, कारण वरच्या बाजूला जो व्ह्यू पॉईंट आहेत तिथूनच आपल्या फोटो काढायला लागतात. आणि तुम्हाला जर खाली जायचं असेल तर त्या समुद्राच्या वाळूवर जायचं असेल तर अत्यंत एक उभ्या आणि अरुंद वाटेने खाली उतरायला लागते. खाली उतरण्यासाठी साधारण मला वाटतं 50 मिनटं तर नक्कीच लागणार. आणि वर येण्यासाठी सुद्धा 1 तास लागू शकतो, कारण जरा थोडासा कॉम्प्लिकेटेडच आहे. सिनियर माणसांना तर हा नक्कीचच जाता येणारच नाही आहे. आता नंतर आम्ही जे गेलो ते जेवण्याकरता धाबा म्हणून एक इथे इंडियन रेस्टॉरंट आहे, त्या धाब्यामध्ये आम्ही जेवणाकरता गेलो. आणि नेहमीप्रमाणेच
आपले डाळ रोटी चिकन 2-3 व्हेजिटेबल्स असं खाल्लं. चव चांगली होती. इथूनची इंडियन हॉटेल्स भरपूरच इंडियन हॉटेल्स आपल्याला इथे आहेत. त्यामुळे एखादा व्हेजिटेरियन माणूस किंवा नॉन व्हेजिटेरियन लोकांना आणि ज्यांना बाहेरची दुसरं कंट्रीची कुठली टेस्ट घ्यायची नसेल त्यांच्याकरता भरपूर असे इथे इंडियन रेस्टॉरंट आहेत. आता आम्ही पोचलो ते इथे परतीच्या प्रवासाकरता आणि सॅन्यूरमध्येच मारुती एक्सप्रेस ज्या बोटीने आम्ही आलेलो आहे त्यांचे स्वतःचे इथे ऑफिस दिसते आपल्याला, आम्ही जिथे बसलो ते. आणि तिथे जाऊन तुम्ही पहिलं तुम्हाला तुमचं रिटर्न तिकीट दाखवून एक बोर्डिंग पास घ्यावा लागतो. मारुती एक्सप्रेसची ही नुसा पेनड्यामध्ये मला वाटतं स्वतःची खाजगी डॉक आहे हा, आणि त्यामुळे तिथे उतरणे आणि चढणे हे अतिशय सोयीस्कर असं त्यांनी केलेलं आहे. बंद आणि सेफ अशी जागा आहे. तर तुम्हाला इथेसुद्धा बोट सुटण्यापूर्वी किमान 40 ते 45 मिनटं अगोदर तिथे जायला लागतं. आणि आम्ही जेव्हा पोचलो दुपारी, सकाळी तुम्हाला बघितलं असेल भरपूर पाऊस होता, पण नशिबाने आम्ही जेव्हा नुसा पेनड्याला पोचलो आयलंडला तेव्हा पावसाने थोडीशी विश्रांती घेतली. बारीकशा सरी येत होत्या, पण तसा पाऊस बंद झाला. आणि आता पण तुम्ही बघताय काय सुंदर झालेलं आहे, सनशाईन पडलेलं आहे. आमचं नशीब होतं आणि त्याच्यामुळे आम्हाला अतिशय चांगलं नुसा पेनड्याचं बघायला मिळालं. परत प्रवास जो दिसतो आहे ते प्रवास फास्ट बोटीने चालू केला. आणि हे बघा काय सुंदर असे तुम्हाला पाणी माके सोडताना दिसतंय, खवळलेलं असं पाणी दिसतंय. आणि असती आम्ही परत एक 40-50 मिनटांनी पोचलो ते सॅन्यूर पोर्टला. इथे बघा तुम्ही, सकाळी आम्हाला शूटिंग घेता नव्हतं आलं कारण पाऊस भरपूर होता. संध्याकाळी आम्ही जेव्हा आलो तेव्हा पाऊस अगदी उघडलेला आहे. आणि इथे बघा तुम्हाला चालण्याकरता सुद्धा व्यवस्थित अशी जागा आहे, त्यामुळे तुम्हाला तशी काय भीती नाही आहे. आणि हे जे आहे त्यांचं हे ऑफिस आहे, काय सुंदर ऑफिस केलेलं आहे बघा. तिथे छान असं आहे. सकाळी आपल्याला बिलकुल उभं राहायला पण तिथे जागा नव्हती कारण पाऊस पडत होता. आता तुम्ही बघतायत लोक मस्त की आजूबाजूला सगळी बसलेली दिसत आहेत. ही सगळी लोकं आहेत ती आपापल्या कस्टमरला पिकअप करण्याकरता आलेली आहेत. काय लोक दुसऱ्या बोटीने येणार असतील त्यांची वाट बघतायत. पण काय सुंदर आहे. संध्याकाळी नेहमीप्रमाणेच विश्रांती घेतल्यानंतर आम्ही आज संध्याकाळी जे आलेलो आहे इथे ते स्पाइस म्हणून एक रेस्टॉरंट आहे, इंडियन रेस्टॉरंट, आणि हे सी फूड करता म्हणून प्रसिद्ध आहे. आजच्या जेवणामध्ये आम्हाला नेहमीप्रमाणे सालड पापड हे ते त्यांना नेहमीच देतात. आणि फिश करी किंवा फिश मसाला असं काहीतरी होतं. आणि हा जो फिश होता हा ऑस्ट्रेलियन फिश म्हणून त्यांनी आम्हाला सांगितलं. खूपच सुंदर टेस्टी असा हा फिश मसाला होता. फिश तिखा मसाला मला वाटतं होता. आणि नेहमीप्रमाणे बाकीचे डाळ किंवा राईस किंवा 2 भाज्या असं होतं. तर असा होता आमचा आजचा दिवस. सो थँक्स फॉर वॉचिंग. नुसा पेनडा अतिशय सुंदर बेट आहे. तुम्ही जर बालीला जाणार असाल तर इथूनची विजिट मिस करू नका आणि एन्जॉय करा. एक दिवस राहणार असाल तर सर्वात उत्तम तुम्हाला सगळं काय नुसा पेनड्याचं बघता येईल.